आरटीई घोटाले के सूत्रधार भकोड़े शाहिद शरीफ और उसके भाई राजा शरीफ का फरार गुरका सदर पुलिस के हाथ लगा है। आरोपी रोहित उर्फ क्लेमेंट यूसिन पिल्ले उम्र 32 साल किरा ट्याउट मानकापुर निवासी है। राजा की गिरफ्तारी के 2 माह के बाद वह पुलिस के हाथ लगा है। उससे राजा और शाहिद के कई राज पता चलने की उम्मीद है। आरटी के माध्यम से फर्जी दस्तावेज के आधार पर स्कूल में दाखिला दिलाने वाले शाहिद शरीफ के रैकेट का पुलिस ने 3 माह पहले भंडाफोड़ किया था। मामला दर्ज होते ही शाहिद दुबई फरार हो गया था। इसके बाद से वह दुबई में छुपा है। इस प्रकरण में पुलिस ने शाहिद के भाई राजा शरीफ सहित 5 आरोपियों को गिरफ्तार किया था। राजा सदर पुलिस की हिरासत में था। उस वक्त राजा के स्टैंडर्ड चार्टर्ड बैंक के खाते में 7,80,000 रुपए जमा थे। 4 से 7 चोर के दौरान राजा के मित्र रोहित और क्लेमेंट ने एटीएम कार्ड की मदद से ये रुपए निकाल दिए थे। राजा ने पालकों से ठगी करके ये रुपए हासिल किए थे। राजा के खाते से रुपए निकालने का पता चलने पर पुलिस ने सीसीटीवी की फुटेज हासिल की। इसमें रोहित रुपए निकालते हुए नजर आया है। इसके बाद से पुलिस रोहित को खोज रही थी और रोहित गोवा में छुपा हुआ था। पुलिस को उसका लोकेशन नहीं मिल रहा था और रोहित के नागपुर लौटने का पता चलते ही पुलिस ने मंगलवार को उसे दबोच लिया। आरटी राइट टू एजुकेशन ऍक्ट याच्या अन्वये शिक्षण अधिकारी यांनी दिलेल्या फिर्यादवरून 2 आरोपितांविरुद्ध 2 पालकांच्या विरुद्ध गुन्हा नोंद झाला होता। सदर तपासादरम्यान आरोपी संख्या वाढलेली आहे। याच्यामध्ये एक आरोपी अटक केला होता, राजा शरीफ व जमशेद शरीफ राहणार मानकापूर। आणि या तपासादरम्यान आम्हाला असं आढळलं की राजाच्या अकाउंटमध्ये असलेली आम्ही स्टेटमेंटचं ॲनालिसिस करीत असताना रोहित भिजन पिल्ले हा राहणार मानकापूर याने सुद्धा त्याच्या बँकेमधून 4,80,000 रुपये काढलेले होते। ती रक्कम आम्ही बँकेसाठी ऑलरेडी फ्रीज करण्यासाठी दिलेली होती, पण त्यांना ती रक्कम ATM मार्फत काढली। आम्ही ATM फुटेज पाहिले असता याच्यावर याच्याविरुद्ध भरपूर पुरावा दिसल्यावरून त्याला परवा दिवशी अटक करून काल आम्ही माननीय न्यायालयात हजर केले आणि त्याचा 11 पर्यंत PCR मिळाला आहे। त्याची भूमिका महत्त्वाची अशी होती की जे काही छोटे मोठे कामं करायचे आहे RTEच्या दृष्टीने पालकांना काही डॉक्युमेंट्स देऊन द्यायचे आहे किंवा त्याला सहकार्य करायचं आहे तो पण या गुन्ह्यामध्ये सहभागी असल्याचा स्पष्ट रोल असल्याने त्याला अटक करून पोलीस कोठडी घेण्यात आलेली आहे। सध्या स्टेटस रिपोर्ट हे आहे की शहीद शरीफ हा जरी मिळाला नाही आहे तरी आमचे पथक त्याच्या मार्गावर आहे। आम्ही त्याला जरूर अटक करू। तसंच पोलीस स्टेशन बर्डी आणि पोलीस स्टेशन मानकापूरला पण आम्ही त्याच्याविरुद्ध गुन्हे नोंद झालेले आहे। या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत 6 आरोपी आम्ही अटक केलेले आहे आणि शहीद शरीफला आम्ही लवकरच अटक करू अशी अपेक्षा आहे। राजा शरीफचं ज्यावेळेस आम्ही मोबाईल ॲनालिसिस करत असताना त्याच्यामध्ये आम्हाला बरेच पोचिंगचे व्हिडिओ आढळले, त्यावरून आम्ही एक सविस्तर अहवाल माननीय DCP झोंटू साहेबांना दिला होता। त्यावरून त्यांनी वरिष्ठ फॉरेस्ट अधिकारी शिवणी आणि भोपाल यांच्याशी संपर्क केला व त्यावरून फॉरेस्ट अधिकाऱ्याने तिथे शिवणीला गुन्हा नोंद केलेला आहे आणि राजा शरीफला त्यांनी ट्रान्सफर करून तिकडे घेतलेला आहे। कॅमेरा पर्सन अखिलेश भारद्वाज के साथ अभिषेक पानसे की रिपोर्ट।